आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। सांगुळवाडी कोंडवाडी नजीक रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे रिक्षा पलटी होऊन अपघात झाला। यात 3 जण जखमी झाले। या अपघातानंतर नागरिक आक्रमक झालेत। नगरपंचायत प्रशासनाविरोधात रोष व्यक्त करण्यासाठी त्यांनी कोंडवाडी इथे रास्ता रोको केला। या रास्ता रोको आंदोलनात काय घडलं पाहूया। तुझ्या डबल आम्ही ठेवलेलो झालं ना। अशोक झोपस तुझ्या गावात आयडी नसता त्या ठिकाणी सांगितलं नाही, पण नाही माहिती मान हलवलं की मग मी तुका रविवारी पालकमंत्र्यांसोबत तुका तुमच्या नगराध्यक्षांना बांधकामासोबत संघ उभे करतो। मग सांगतो आम्ही काय करता तुम्ही ऍटिट्यूड वैभवत काम करतो ठेवायचं नाही अधिकारी काय ते काळजीपूर्वक तुमच्याकडे अजून हे तुमच्याकडे आलं नाही आहे का नाही आलं मार्च मध्ये म्हणजे का नाही कोणा शिवाला विचारा मार्च मध्ये दिलं आहे याची घ्या नाही आलं अर्चर का नाही आलं तुमच्याकडे काय करतास तुम्ही अशी पत्र अरे बाबा तू घेऊन इलं कॉन्ट्रॅक्टरला आणलं काय नाही कॉन्ट्रॅक्टर चोराचे धंदे चाललेत नगरपालिकेत चोराचे धंदे पालकमंत्र्यांनी तुम्ही सांगितलं तुमचा नोकर केला तुमचा नोकर शिव काय चाललंय इकडे काम झालं आपण झाडी मारलं तर बरोबर माती भरून केली होती माती बरोबर मारायला जागा का बघा मारले बोललं असतं तो हा सॉल्व झाला असता। तू दिवेश पाटीलला सांगितलं काम करू बॉल मारला तर इथे बॉल कशाला मारला हे त्याला अक्कल नको। 4 दिवसात तुम्हाला सांगतो जर 2 दिवसाचे खड्डे नाही भरले तर नगर लॉक लागणार आम्ही लक्षात घ्या। एंट्री नो गेटला आणि मी उद्या पालकमंत्र्यांशी बोलतोय या विषयावर बघताय काय तर तुमचा रविवारी बघा साहेब येणार तुमच्यामुळे उगाच नगराध्यक्षांची चूक येता का म्हणजे नाही पत्र का तुमचं स्टाफ तुमच्याकडे पत्र देत नाही कधी सांगणार आहे तुमका त्यामुळे हे प्रकार आहेत। नगराध्यक्ष लोकलचे तुमचे बांधकाम सोबत येत तुम्ही दाखवू गए बाबा अरे पण जनता कोणाची तुमची की यांची त्यांचा काय फरक पडता त्यांचं थोडीच बाकी आणि तुम्ही हायले असताना असे काय करतो पण सांगितलं हे 15 दिवसांनी तो हे बघा काय काय आता बोलवा यांची दखल नाही घेतला काय आता बोलवा तुम्ही साधी दखल इल्लाय ना तुमका ते काय आता बोलवा ते काय बोलवा हे जेव्हा इले ना ते काय आता बोलवा तुम्ही काय नेमकी असं दखल घेतलेली नाही तुम्ही काय जर काय बोलला असाल ना शब्द नको लेखी काय दिला आमका बोलवा त्याचा करतो नाही ते काय लेखी दिलं लेखी देणार कसे सांगा नाही बघते ना सोमवारी आता पाऊस पडेल हे होणार नाही एवढे बघा ऐका मॅडम म्हणतात सोमवारच्या आतमध्ये उद्याच्या तुमचं काय काम करून घेतो ग्रामीणच्या काय करू बघा सांगा शहरी दखल घेऊन हो मॅडम दोन्ही बाजून आम्ही ग्रामीणची येतो ना ग्रामीणची येत नाही तुमची हद्दवाडी येत त्या तुमका ग्रामीण करा आता तुम्ही पण ग्रामीण म्हणणार नगर पाहिजे रविवारच्या आत म्हणजे सोमवारी मला हा रस्ता क्लिअर पाहिजे असं आम्हाला लेखी द्या। नाही नगराध्यक्ष देणार नगराध्यक्ष दिल्याने नाही नको लेखी द्या आम्ही देतो आम्ही पण देतो बस स्वप्नील आणि घे आमच्याकडची नोटीस ती घे पीडब्ल्यूडी यांची पोच घे तोही आणून दे शनिवारी मॅडम तुम्ही बरं हे सगळ्याचे देण्यापेक्षा एकदा मला येऊन भेटत जा
माझ्यापर्यंत नाही आवक जावकला देण्यापेक्षा केबिनला जावा, केबिनला मॅडम बसलेले असतात, 5 माझ्याकडे मिनिटं लोक तुम्ही डायरेक्ट येऊ विषय शकता. आहे, तुमचे जे अधिकारी आहेत, मॅडम, कर्मचारी आहेत, नाही पण प्रशासनात हे चोर धंदे चालले की मला सांगा ना. कर्मचारी आहेत ना, तेच तुम्हाला हे आमच्या पत्र दखल घेत नाही नाही, आहे. जाऊ देत हे नाही. चाललंय शिव म्हणजे मालक कोण? शिव आज गेला घुसळी गेला पण मालक कोण तुम्ही कोण असणार. बोलतोय? माझ्या लोकं फोनवर बोलणार विचारा कोणाला? फक्त. स्वप्नीलने तुम्हाला किती वेळा फोन केला त्यांना विचारा. जनता बोलणार कोणाला? त्याला सांगितले होते प्रत्येक वेळी टाळाटाळ करतो तो त्या खरंच आहे ना. त्या खुर्चीवर बसायचा लायकीचा पण नाही सीओ तो. आता काय कामाचा तो काय काम करू शकत नाही. शिव ऐकत नाही तुमका. नाही ते का कसं ऐकतो ह्यो शिव ऐकतो. हा. बरं मी काय म्हणतो हो की आम्ही सोमवारच्या आत पालकमंत्र्यांशी बोललो. नाही, दोन मंत्री मिनिटं. म्हटले की नाही शब्द ते देऊन टाका, काम ते चालू. तर ते तर नंतर बोलू. नगराध्यक्ष साहेब माननीय सभापती साहेब हे ते आलेले आहेत. आम्ही जनता या रोडची जी येणारी जाणारी जनता ते थांबलो, रस्ता रोको केला. हे 4था ऍक्सिडेंट आहे. आजचं एवढं ऍक्सिडेंट भयानक झालं की ॲडमिटला पेशंट आहेत. ह्याचा मालक कोण? ह्यांचा खर्च पाणी आहे, सगळा विषय आहे. नाहक ते बळी घेत जात आहेत. ह्याला कारक कोण? फक्त नगरपालिका. ह्याची नाहक नगरपालिका जबाबदार आहे याला. त्यामुळे हे जबाबदार याला नगरशी आहेत. काय याने याचा तात्काळ मला आश्वासन दिलंय की सोमवारच्या आत म्हणजे उद्या शनिवार परवा रविवार याच्यामध्ये रस्ता पूर्ण करून देतो असं आश्वासन दिलेलं आहे. तरी नगराध्यक्ष असताना सुद्धा आणि सर्व पदाधिकारी असताना इथे आम्ही सर्व जमलेले रस्ता लोक जनता आम्ही आज थांबवायचं का हा रस्ता? त्यांचं आश्वासन दिलेलं आहे. हो माझे सरपंच साहेब सोमवारी नाही झालं. सोमवारच्या आतमध्ये आणि जर सोमवारपर्यंतच्या आतमध्ये नाही झालं तर आम्ही सोमवारी परत उपोषण करणार आहोत. काय त्यामुळे हे तुमच्या आदेशानुसार हे आम्ही आजचं रस्त्यावर थांबवतो. काय ही विनंती आहे. तुम्ही आश्वासन मॅडम, दिल्यामुळे. कमाल वाटतं तुम्हाला की ते 3ऱ्या महिन्यात देऊन तुमच्यापर्यंत त्यामुळे पोहोचलं तू काय विषय हो. काढलेला? यांचं पण तुम्ही नाही, त्याप्रमाणे तुम्ही पण यांना सांगा की बाबा जनतेला मी असं दिलेलं आहे आश्वासन ते सांगा तुम्ही. चालू केलं होतं ते मी आता येऊन स्वतः प्रत्यक्षात पाहणी केलेली आहे. काही चुकांमुळे ज्या गोष्टी राहिल्या आहेत, प्रलंबित जे कामं ठेवलेली गेली आहेत ती मी सोमवारच्या आत कंप्लीट पूर्ण करून देणार आहे. हे मी पालकमंत्री साहेब यांच्यापर्यंत पण ह्या गोष्टी पोहोचवणार आहेत. काही गोष्टी चुकीच्या पद्धतीने चालल्या आहेत. या लोकांचा आक्रोश मला असा सतत सहन करावा लागतोय. त्या सगळ्याची फुल सखोल आधी मी स्वतः तपासणी करून देईन आणि तुम्हाला सोमवारच्या आतच ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर करून देईन हे मी सांगतो. हे आमची नावळे सामवाडी आणि कुर्ली वगैरे या ग्रामस्थांनी पंचकृषीतल्या लोकांनी इथे रस्ता रोको केला. तात्काळ याची दखल घेऊन आमच्या नगराध्यक्ष मॅडमचं पहिलं मी त्यांचा आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी याची दखल घेतली आणि जे काय चुका आहेत त्या पालकमंत्र्यांशी निदर्शनास आणून पालकमंत्र्यांशी चर्चा करून साहेबांनी सांगितलं की शब्द द्या, आपण 8 दिवसामध्ये रस्त्याचं काम करून घेतो. त्यामुळे आम्ही पालकमंत्र्यांचा ते आभार व्यक्त करतो आणि ह्या लोकांना आम्ही तालुक्याच्या वतीने किंवा तालुका सभापती म्हणून मी आमच्या लोकांना आश्वस्त करतो की 8 दिवसाच्या आत इथलं बाजूचं साईडलाईनचं काम आणि खड्ड्यांचं काम 100% पूर्ण होईल. सोमवारी परत आपण हे काम झाल्यानंतर एकदा नगराध्यक्ष मॅडमचं अभिनंदन करायला परत आपण इथेच जमू. साहेबांचं पालकमंत्र्यांचं अभिनंदन करायला पण आपण इथेच जमू. त्यामुळे झालेल्या काही गोष्टी आहेत त्या नागरिकांच्या लक्षात आल्या आहेत आणि त्यामुळे आपण पुढच्या कामाला आम्हाला तुम्ही एक विश्वास ठेवून परत आम्हाला काम करायची संधी.